लोक हो नमस्कार. आत्ता या क्षणी शब्दमानसी ऐकणाऱ्या प्रत्येकाचं मनःपूर्वक स्वागत. मंडळी, आपण कधी एखाद्या गोऱ्या गोबऱ्या गालाच्या, बसक्या नाकाच्या, छोट्या मिचमिच्या बदामी डोळ्यांच्या लहान मुलांना बघतो. अगदी 1-1.5 वर्षाच्या मुलांना सुद्धा चष्मा लागलेला असतो. मुलं थोडी मोठी असली तरी आपल्याला त्यांचं बोलणं समजत नाही. अशी शारीरिक आणि मानसिक स्थिती असलेली ही मुलं डाऊन सिंड्रोम म्हणून जगभर ओळखली जातात. मंडळी, ऑक्टोबर महिना डाऊन सिंड्रोम अवेअरनेस मंथ म्हणून जगभर साजरा केला जातो. या मुलांचा जसा या शारीरिक मानसिक कमतरतांवर मात करण्याचा प्रयत्न चालू असतो, तितकाच त्यांच्या पालकांचाही कस लागत असतो. या सगळ्या संघर्षात समाजाची एक महत्त्वाची जबाबदारी असते. ती म्हणजे त्यांना नीट समजावून घेणं आणि या मुलांचा सहज स्वीकार करणं. त्यांना त्यांच्या वेगळेपणाची जराही जाणीव न करून देणं. जर सुयोग्य वातावरण आणि संधी मिळाली तर अशी मुलं सुद्धा आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवतात. हेच डाऊन सिंड्रोम असलेल्या देवांशीच्या वास्तव कथेत तुम्हालाच दाखवणार आहे. आपल्या नवप्रेरणा या मालिकेत आज भेटूया 5व्या प्रेरणेला. देवांशीनी आज यशाचा कळस गाठलाय, कारण तिची आई रश्मी जोशी या कळसासाठी भक्कम पाया म्हणून उभ्या आहेत. पाहूया त्यांच्या नजरेतून लेकीची यशोगाथा. नवंकुर रुजेला, नव पालवी फुटेला, नव किरणांची नव प्रेरणा मिळेल. नव अंकुर रुजेला, नव पालवी फुटेला. 26 वर्षापूर्वी एक गोड मुलगी देवानी माझ्या पदरात घातली, देवांशी. त्यावेळी आम्ही नागपूरमध्ये राहत होतो. तिच्या जन्मानंतर 3 महिन्यांनी मला माझ्या यजमानांनी सांगितलं, देवांशीला डाऊन सिंड्रोम आहे. तिचा बौद्धिक आणि शारीरिक विकास थोडा हळूहळू होईल. हा जबरदस्त धक्का होता माझ्यासाठी. माझी पहिली प्रतिक्रिया होती, मीच का? माझ्याच वाट्याला असं का? पण त्याला आता इलाज नव्हता. कठोर नियतीने माझ्यासमोर 2 पर्याय ठेवले होते. एक, स्वतःच्या दैवाला दोष देत आम्हा दोघींचं आयुष्य दुःखी करून घेणं. आणि दुसरा, आहे त्या परिस्थितीचा आनंदाने स्वीकार करून माझ्या छकुलीला सर्वसामान्य मुलांसारखं आयुष्य देणं. उणीव असली तरी चालेल, पण जाणीव असणं महत्त्वाचं. या एकाच निर्धाराने मी दुसरा पर्याय निवडला. मग आम्ही डाऊन सिंड्रोमबद्दल संपूर्ण माहिती करून घ्यायला सुरुवात केली. त्या काळात आजच्यासारखी कोणत्याही गोष्टींची सहज माहिती उपलब्ध नव्हती. आमचा अभ्यास पुस्तकं, इतर पालक, विविध डॉक्टर, तज्ज्ञ, समुपदेशक यांच्यावर अवलंबून होता. यातनंच मग आम्ही पालकांचा ग्रुप तयार केला आणि आज भारतातल्या असंख्य कुटुंबांशी जोडले गेलो आहोत. डाऊन सिंड्रोम मुलांमध्ये असू शकतं, तसं देवांशीला सुद्धा लहानपणी हृदयाला छिद्र होतं. पण वाढत्या वयात योग्य उपचार आणि काळजी घेतली, त्यामुळे ते बरंही झालं. याशिवाय तिलासुद्धा लहानपणी दर 3-4 महिन्यांनी सर्दी खोकला व्हायचा. ती सारखी आजारी पडायची. पण सतत अँटीबायोटिक्स देण्यापेक्षा मी तिला हळूहळू घरगुती उपाय सुरू केले, ज्यायोगे तिची प्रतिकारशक्ती वाढू लागली. यापुढचा प्रवास मात्र माझ्यासाठी एव्हरेस्ट चढायला जाणाऱ्या गिर्यारोहणाच्या मोहिमेसारखा होता. पण तो पूर्ण करण्याचं मी ठरवलं होतं. म्हणजेच येणाऱ्या असंख्य अडचणींना संयमानं सामोरं जावं लागणार होतं आणि तेवढा वेळही द्यावा लागणार होता. सुरुवातीपासूनच आम्ही देवांशीची बौद्धिक अक्षमता कधीही लपवली नाही किंवा त्याचा उगाचच बाऊसुद्धा केला नाही. मुळात डाऊन सिंड्रोम हा आजार नाही, ती एक स्थिती, एक कंडिशन किंवा व्यक्तिमत्वाचाच एक भाग आहे. त्यामुळे आपली मुलगी पूर्णपणे नॉर्मल होईल अशी खोटी आशासुद्धा आम्ही बाळगली नाही. पण तिला समाजाच्या मुख्य प्रवाहात कसं आणता येईल याचाच विचार आम्ही सुरुवातीपासून करत होतो. तिला शाळेत घालण्याची वेळ आली तेव्हा तिला आम्ही सर्वसामान्य मुलांच्या शाळेत घातलं.
तिला आपण इतरांपेक्षा निराळे आहोत अशी जाणीव न करू देता इतरांप्रमाणेच वाढवायचं याबद्दल आम्ही जागरूक होतो. नर्सरी किंवा किंडर गार्डनमधली मुलं तशी सगळीच सारखी असतात, मस्ती करणारी किंवा खोड्या काढणारी. अशा वेळी देवांशीचं बोलणं स्पष्ट नसल्यामुळे तिला या खोड्यांचा प्रतिकार कसा करायचा हे समजायचं नाही. मग ती इतर मुलांवर थुंकून प्रतिकार व्यक्त करायची. साहजिकच शाळेत शिक्षकांपाशी मुलं तिची तक्रार करायचे. मग त्यानंतर नक्की काय घडतंय हे पाहण्यासाठी काही दिवस मी लांब उभं राहून निरीक्षण केलं. तेव्हा ही अडचण माझ्या लक्षात आली. मग मी शिक्षकांना ही नेमकी अडचण समजावून सांगितली. त्यानंतर मात्र देवांशीला कसं सांभाळायचं याचं तंत्र शिक्षकांनाही समजू लागलं. मुळात ही मुलं लहानपणी थोडी हायपर ॲक्टिव्ह असतात आणि त्यात त्यांना समज कमी. त्यामुळे एकदा तिच्या हातून शाळेतल्या कपाटाची काच फुटली. पण शिक्षकांच्या समजूतदारपणामुळे माझ्या मनावरचा ताण खूप कमी झाला. देवांशी शाळेत गेल्यापासून आजपर्यंत आम्हाला खूप वाईट किंवा क्लेशदायक अनुभव आले नाहीत. पण छोट्या मोठ्या अडचणी मात्र येतच होत्या. ती जेव्हा पहिलीत गेली तेव्हा महत्त्वाचा प्रश्न होता परीक्षा देण्याचा. पहिल्या 2 चाचणी परीक्षांच्या वेळेला मी शाळेतल्या शिक्षकांसमोर तिला पेपर वाचून दाखवला. मग तिने सांगितलेले उत्तर तिच्याकडूनच लिहून घेतलं. तिचा पेपर पूर्ण सोडवून होत नसे, पण तिला मिळालेल्या 50-52% सुद्धा आम्हाला मात्र खूप आनंद व्हायचा. 6वी परीक्षेपासून मात्र शाळेतल्या शिक्षकांनी ही जबाबदारी घेतली आणि मग देवांशी स्वतः पेपर सोडवू लागली. कधी मुलांनी तिला पागल म्हणून चिडवलं, कधी तिने केलेले प्रोजेक्ट आपलं नाव टाकून घेतलं आणि मार्क मिळवले. प्रत्येक वेळी येणाऱ्या नवीन प्रश्नांना तोंड देताना येणाऱ्या मानसिक ताणामुळे मी कदाचित 4 पावलं मागे खेचली गेली असते. पण कुटुंबाची साथ, शाळेतले शिक्षक आणि देवांशीच्या मैत्रिणी या सगळ्यांच्या सहकार्याने माझी आणि तिची गाडी नेहमी पुढे धावत होती. सर्वात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे कोणत्याही अपेक्षांशिवाय तिच्यावर प्रेम करणं, तिच्यावर विश्वास ठेवून तिच्या क्षमता वाढवणं, तिच्यातल्या कमतरतेचा विचार करून त्यावर मात कशी करता येईल यावर आमचा सतत प्रयत्न चालू होता. हे सगळं करताना तिच्या छोट्या जीवावर ताण येणार नाही याची काळजीही आम्ही घेत होतो. तिला काय येत नाही यापेक्षा तिला काय जमतं यावर लक्ष देत राहिलो. देवांशी थोडी मोठी झाल्यावर मी तिला काकू, मावशी अशा नातलगांकडे ठेवायला सुरुवात केली. एखाद्या तासापासून याची सुरुवात झाली, ज्यामुळे तिला समजू लागलं की आपण दुसऱ्याच्या घरी गेलो की कसं वागायचं. आपण ना उगाचच काही गोष्टींचा बाऊ करून मुलांना अतिसुरक्षित वातावरणात घरात ठेवतो, त्यांचं स्वतःचं अस्तित्व नाकारतो आणि आई म्हणून आपण स्वतःला त्यांच्याभोवती अडकवून ठेवतो, आपलं रडगाणं गात बसतो. 8वीपर्यंत देवांशी सामान्य शाळेत होती. 7वी-8वी नंतर गणित आणि विज्ञान हे विषय बऱ्याच मुलांसाठी एक आव्हान असतं. आपल्याकडे 9वी-10वीला ऐच्छिक विषय निवडण्याचं स्वातंत्र्य नाही. त्यामुळे तिने 10वी आणि 12वी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओपन स्कूलिंगमधून केली. या परीक्षांच्या अभ्यासासाठी मी तिच्याबरोबर 8-10 तास अभ्यासाला बसायचे. तिच्या क्षमतेनुसार तिला विषय समजून देणं, प्रश्नांचा सराव करणं अतिशय जिकिरीचं आणि मेहनतीचं काम होतं हे. पण या दोन्ही परीक्षांचे पेपर रायटरशिवाय देवांशीनी स्वतःच सोडवले आणि मुख्य म्हणजे दोन्ही परीक्षा पहिल्याच प्रयत्नात ती पास झाली. तो क्षण म्हणजे तिच्याविषयी उदंड अभिमान आणि आमची मेहनत सार्थकी लागल्याचं समाधान आणि आनंद देणारा होता. मधल्या काळात आम्ही दिल्लीला स्थलांतरित झालो होतो. 12वी नंतर मिळालेल्या थोड्या रिकाम्या वेळात ती फोटोग्राफी, नाच हे शिकली. त्याच काळात तिने वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शनात स्टॉल्सवर काम केलं. यातूनच तिला ग्रामभारतमध्ये पूर्णवेळ कर्मचारी म्हणून नोकरी मिळाली. आमच्या दुकानातील देवांशी एक जबाबदार, विश्वसनीय, आदरणीय कर्मचारी होती असं त्या दुकानाची मॅनेजर सांगते ना, तेव्हा मन भरून येतं. तिथं 5 वर्ष काम केल्यानंतर एप्रिल 2019 पासून ती बिग बाजारमध्ये काम करते आहे. अशा ठिकाणी कमी बुद्ध्यांक किंवा बुद्धिमत्तेत पुरेसे सक्षम नसलेल्या मुलांमध्ये नोकरी मिळवणारी ती देशातली पहिलीच कर्मचारी आहे.
इतर सहकाऱ्यांबरोबर सगळं काम ती जबाबदारीने पूर्ण करते. तिने आज इतरांसाठीही आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग उघडून दिलाय. देवांशी जशी शाळेत रुळेपर्यंत मी वर्गाबाहेर थांबत होते, तशीच इथे सुद्धा सुरुवातीला काही दिवस मी तिच्याबरोबर जात असे. नोकरीमुळं तिचं स्वतःचं बँक अकाउंट, क्रेडिट कार्ड आहे. आमच्या देखरेखीखाली ती तिचे छोटे मोठे खर्च करू शकते. आज देवांशीकडे मतदान पत्रक आहे. 2019च्या निवडणुकीत निवडणूक आयोगाने त्यांच्या जाहिरातीत तिला प्रतिनिधित्व दिलं होतं. शारीरिक किंवा बौद्धिक क्षमता कमी असलेल्या सर्व लोकांना मतदान करता येतं, हा संदेश या जाहिरातीमधून संपूर्ण भारतात पोचला. साहजिकच आम्हाला तिचं याबद्दल अपार कौतुक वाटलं. रेझिंग द बार ही डाऊन सिंड्रोम मुलांच्या भावनिक आयुष्यावर काढलेली एक डॉक्युमेंटरी फिल्म. यामध्ये ऑस्ट्रेलिया आणि भारतातल्या मुलांचा सहभाग आहे. भारतातून निवडलेल्या 3 मुलांपैकी देवांशी एक आहे. आतापर्यंत तिला अनेक पुरस्कारही मिळालेत. भारत सरकारकडून अपंग व्यक्तींना दिला जाणारा स्त्री वर्गातील सर्वोत्तम कर्मचारी हा राष्ट्रीय पुरस्कार तिला राष्ट्रपतींच्या हस्ते मिळालाय. डिसेंबर 2017मध्ये तिला माइंड ट्री हेलन केलर हा पुरस्कारही मिळालाय. आज देवांशी एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून समाजात वावरते आहे. ती आमच्या कुणाच्याही मदतीशिवाय एकटी अर्थार्जनाचं कामही करते. त्यामुळे काम करताना येणाऱ्या अडीअडचणी, प्रश्न स्वतः सोडवण्याचं बळ तिला मिळालंय. तिचा आत्मविश्वास, तिची प्रतिमा उंचावतो आहे. तिच्या या यशात तिची मेहनत, प्रामाणिकपणा आणि शिस्त आहे. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर तिला तिची यशोगाथा सांगण्यासाठी आमंत्रित करण्यात आलंय. मार्च 2020मध्ये तिला संयुक्त राष्ट्रातल्या जिनिव्हा इथं आमंत्रित केलं होतं. तो आमच्या सगळ्यांसाठी परमोच्च आनंदाचा क्षण होता. आमचा मार्ग निश्चितच खूप खडतर होता. पण योग्य वेळी केलेले व्यायाम, औषधोपचार, सर्वसामान्य मुलींप्रमाणे दिलेलं शिक्षण आणि समाजाचं सहकार्य, या सगळ्यांमुळे आज जेव्हा देवांशी या मुलांसाठी एक रोल मॉडेल म्हणून उभी असलेली दिसते, तेव्हा एव्हरेस्ट शिखरावर चढण्याचं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतं. याचा मला मनस्वी आनंद होतो. Hello everyone, I am Devanshi Joshi. I can cook my own food, keep my room clean, and I am in charge of everything at home. That's not all. I work in the fashion department of Big Bazaar and contribute to my family too. I am an independent and contributing member of the society. पाहुण्या संकटानी घर निवारा केला जरी, मनातल्या काहुरांचे लोट घोंगावले तरी, शोधलीस उत्तरे तू मार्ग तू निवडला, सिद्ध केले स्वतःला निशब्द झाली दश दिशा, नव अंकुर रुजेला, नव पालवी फुटेला, नव किरणांची नव प्रेरणा मिळेल, नव अंकुर रुजेला, नव अंकुर रुजेला. मंडळी, आपल्या पोटी विशेष मूल जन्माला आलंय हे समजल्यावर स्वाभाविकपणे आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकते. पालक सैरभैर होतात. मग जो जे उपाय सांगेल तो उपाय ते करत राहतात. दिशाहीन जहाजासारखे भरकटतात. खरं म्हणजे हे प्रत्येक मूल त्याच्या क्षमतेनुसार स्वावलंबी होऊ शकतं. यासाठी गरज असते ती केवळ डोळस पालकत्वाची. आणि याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे देवांशीचे आई बाबा रश्मी आणि अनिल जोशी. अशा विशेष मुलांच्या पालकांसाठी ते आज दिशादर्शकाचं काम करतायत. त्यांच्या अनुभवांचा उपयोग नवीन पालकांना करून द्यायला ते कायम तत्पर आहेत.
त्यासाठी त्यांचा फोन नंबर सांगते. सौ रश्मी जोशी, फोन नंबर आहे 9650968054 आणि देवांशीचे बाबा श्री अनिल जोशी, त्यांचा फोन नंबर आहे 9818830940. मंडळी, देवांशीची ही प्रेरणादायी यशोगाथा समाजाच्या कानाकोपऱ्यात पोचू द्या. त्यासाठी हा भाग जास्तीत जास्त शेअर करा. जे लोक शब्दमानसी हे यूट्यूब चॅनल प्रथमच पाहत असतील त्यांनी मागचे भागही जरूर पहा आणि असेच कंटेंट रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटना शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि भरपूर शेअर करा. शब्दमानसीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजही फॉलो करा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. बरं तर मंडळी, आता भेटूया पुढच्या बुधवारी नवीन विषयासह. तोपर्यंत तुमचा निरोप घेते तुमचीच शब्दमानसी.